Hello viewers and students. I welcome you in my YouTube channel at a lecture series on property laws. So friends, as you know, today we are going to discuss the concept of trust. So friends, firstly we must understand what is the concept of trust that we are going to discuss specifically afterwards. But generally we must know what is trust in a literal sense. So, good morning, you all, and thank you for joining me. So, friends, the trust word is generally used to denote the confidence, faith, etc. म्हणजे पहा आपण ज्यावेळेस ट्रस्ट हा शब्द वापरतो त्यावेळेस तो शब्द आपण विश्वास या अर्थाने वापरतो. तर हा शब्द ट्रस्ट ऍक्ट मध्ये कशा पद्धतीने वापरलेला आहे किंवा त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे किंवा हे ट्रस्ट कन्सेप्ट काय आहे पाहूयात आपण लक्षात. ऍक्च्युअली to know what is the concept of trust and how the property can be used in a trust, we must know some history of trust. We must know what is the origin of trust, and therefore the origin of trust can be traced back to the ancient area, ancient period. पहा, पूर्वी खूप पूर्वी ज्यावेळेस असे काही कायदे नव्हते किंवा काही कंपल्शन नव्हतं त्यावेळेस समजा एक चॅरिटी करण्याचे वेगवेगळे मार्ग होते ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की त्यामध्ये एक धर्माच्या माध्यमातून किंवा वेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून चॅरिटी केली जायची. म्हणजे जनरली पहा की स्वतःसाठी आवश्यक लागणाऱ्या सर्व गोष्टी मिळवणं ही वैयक्तिक जबाबदारी आहे. पण पुरातन कालापासून जे असे काही लोक होते जे की स्वतःसाठी काही बेसिक गोष्टी निर्माण करू शकत नव्हते किंवा मिळवू शकत नव्हते त्यांच्यासाठी या बेसिक गोष्टी समाज स्वतः प्रोव्हाइड करायचा. मग त्या निर्माण केल्या जायच्या, अन्नछत्र निर्माण केले जायचे ज्याच्यामुळे की काय कोणाच तरी प्रॉपर्टी असायची. हे अन्न, हे धर्मशाळा, ती बिल्डिंग कोणाची तरी असायची, ती प्रॉपर्टी कोणाची तरी असायची आणि तिथं गोरगरिबांना किंवा जे लोक अशा गोष्टी स्वतः मिळू शकत नाही अशा लोकांना ते फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जायच्या किंवा नॉमिनल कॉस्टला दिल्या जायच्या. हे अशा पद्धतीची एक पूर्वी सिस्टम होता ज्यावेळेस की बाकीच्या काही गोष्टी नव्हत्या. नंतर काय झालं, एक मंदिरं अस्तित्वात आली किंवा धर्माच्या माध्यमातून नंतर चॅरिटी करायला चालू केल्या. ह्या गोष्टी झाल्या. सो the trust can be even through the religious ways or even in the temple, what the charity that is done by the temples, but even a private individual can do the charities. आणि पहा प्रायव्हेट व्यक्ती सुद्धा चॅरिटी करू शकतो पण तो त्या कशा पद्धतीने करू शकतो. he can use his own property, he can give his property for a trust purpose. तर मग तो काय करू शकतो, एक प्रायव्हेट ट्रस्ट एस्टॅब्लिश करून ह्या पद्धतीनं केलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की ट्रस्ट कॅन बी अ चॅरिटेबल ट्रस्ट ऑल्सो और ट्रस्ट कॅन बी द प्रायव्हेट ट्रस्ट ऑल्सो. की पब्लिक ट्रस्ट असू शकते का प्रायव्हेट ट्रस्ट असू शकतं. आणि त्या संदर्भाने मध्ये भारतामध्ये मग हे ट्रस्ट रेग्युलेट करण्यासाठी वेगवेगळे कायदे तुम्हाला माहिती आहे की लॉ बेसिकली कोणताही लॉ अस्तित्वात येतो ते काहीतरी गोष्टी रेग्युलेट करण्यासाठी. आणि भारतामध्ये मग हे ट्रस्ट कोणते कोणते ऍक्ट आहेत की जे की ट्रस्टला ऍप्लिकेबल आहेत, ट्रस्टच्या ऍक्टिव्हिटी रेग्युलेट करण्यासाठी कोणते ऍक्ट अस्तित्वात आलेले पहा. त्याच्या संदर्भाने तुम्ही पाहत असाल की चॅरिटेबल ट्रस्ट ऍक्ट असतील, ट्रस्ट जर असतील त्यांना चॅरिटेबल अँड रिलिजियस ट्रस्ट ऍक्ट 1920 ऍप्लिकेबल होतो. दुसरा बॉम्बे चॅरिटेबल ट्रस्ट ऍक्ट 1950 ऍक्ट ऍप्लिकेबल होतो. आणि प्रायव्हेट ट्रस्ट साठी जर बोलायचं म्हटलं तर इंडियन ट्रस्ट ऍक्ट 1882 हे ऍक्ट आहे. तर आपल्याला पाहायचं की सिलेबस मध्ये ट्रस्ट म्हणजे काय. मी जसं तुम्हाला सांगितलं की ट्रस्ट जनरली
trust is the concept that is related to faith. The trust is the concept that is related to confidence, etc. म्हणजे हे विश्वासाशी संबंधित आहे लक्षात. कोणावर तरी आपण विश्वास टाकणे हा ट्रस्ट आहे लक्षात. कशासाठी? काहीतरी गोष्टी करण्यासाठी. तर आपण ह्या ट्रस्टच्या डेफिनेशन ऍक्ट मध्ये दिलेली डेफिनेशन पाहण्याच्या अगोदर पाहू की काही फिलॉसॉफर्सने पण ट्रस्टची डेफिनेशन देण्याचा प्रयत्न केला. तर पहिली आहे अकॉर्डिंग टू माइटलँड. माइटलँड हा फिलॉसॉफर आहे. तो काय सांगतो की ट्रस्टची डेफिनेशन काय आहे? See, according to Maitland, this definition of trust is derived from Latin word opus, O-P-U-S, opus. Add opus किंवा opus. तर opus याचा अर्थ आहे की on his behalf. On his behalf. म्हणजे पहा की कोणाच्या तरी बदल्यात कोणाच्या तरी थ्रू काम करणं किंवा ऑन हिज बिहाफ, त्याच्या बदल्यात दुसऱ्यानं काम करणं. ऍक्च्युअली मला माझे प्रॉपर्टी किंवा मला काय करायचं आहे, दुसऱ्यासाठी काम करायचं, ट्रस्टसाठी, दुसऱ्यासाठी चांगल्या गोष्टी काम करायचं आहे. पण तो मी न करता माझ्याऐवजी मी दुसऱ्याला अपॉइंट करणं की ते माझ्याऐवजी तू काम कर, च्या ऐवजी काम करणं म्हणजे ऑन हिज बिहाफ, दुसऱ्याला काम करायला लावणं म्हणजेच मी त्याच्यावर ट्रस्ट टाकणे की मला ह्या गोष्टी करायच्या आहेत समाजासाठी, पण ह्या गोष्टी तू मी न करता माझ्याऐवजी तू कर, अशा पद्धतीनं काय त्याच्यावर विश्वास टाकणं, फेथ टाकणं म्हणजेच याला ट्रस्ट म्हटलं जातं. हा ऑन बिहाफ, समबडी इज वर्किंग ऑन बिहाफ ऑफ समबडी म्हणजेच समबडी इज इम्पोजिंग द ट्रस्ट अपॉन समबडी. तर याच्यासोबतच प्रोफेसर किटोन परत ट्रस्टची डेफिनेशन सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि अकॉर्डिंग टू प्रोफेसर किटोन, द ट्रस्ट इज अ रिलेशनशिप विच अरायझेस. ट्रस्ट इज अ रिलेशनशिप विच अरायझेस म्हणजे पहा, किटोन म्हणतात की ट्रस्ट हे रिलेशनशिप कधी अराईज होते हे कंडिशन सर्कमस्टान्सेस समजून घेणं गरजेचं. त्यासाठी तुम्ही अगोदर डेफिनेशन लक्षपूर्वक ऐका. सो द ट्रस्ट इज अ रिलेशनशिप विच अरायझेस when a person called trustee is compelled in equity to hold the property, whether for the benefit of some person or for the objects which are permitted by law. See, याच्यामध्ये किटोनची डेफिनेशन थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, तर त्याला आपण एकदम सोपं करून पाहूया की म्हणजे नक्की ट्रस्ट काय आहे. तर पहा, ट्रस्ट एक दुसरं तिसरं काही नसून एक रिलेशनशिप आहे. ट्रस्ट इज अ रिलेशनशिप बिटवीन द ट्रस्टी, द सेटलर ऑफ ट्रस्ट अँड बेनिफिशियरी, वेअर द सेटलर ऑफ ट्रस्ट gives his property in a trust. It means the settler of trust creates a trust, and on that trust he appoints a trustee to take care or to look after what the property that is given in a trust. And this, it means the trustee must hold that property on the behalf of settler of trust, and he must use that property for the beneficiaries. म्हणजे पहा, trust is nothing but an arrangement whereby a person, trustee, holds the property as a nominal owner and for the benefit of beneficiaries. म्हणजे याच्यामध्ये पहा काय, ट्रस्ट मध्ये एक अरेंजमेंट केलेली आहे. ही अरेंजमेंट अशी केलेली आहे की तो ट्रस्टी, आता याच्यामध्ये 3 पार्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं. ट्रस्टी, या ट्रस्ट मध्ये 3 पार्टीज आहेत लक्षात घ्या. हा जो व्यक्ती आहे तो सेटलर ऑफ ट्रस्ट आहे, ज्याला की इच्छा आहे की त्याची प्रॉपर्टी काय करायची आहे. हा जो सेटलर ऑफ ट्रस्ट आहे म्हणजे हा व्यक्ती की ज्याच्यामुळे की ट्रस्ट निर्माण होते, हा व्यक्ती की जो ट्रस्ट क्रिएट करत आहे, हा व्यक्ती की जो ते ट्रस्ट क्रिएट करून त्या ट्रस्टची एक प्रॉपर्टी क्रिएट करतोय, हा व्यक्ती आहे, त्याला सेटलर ऑफ ट्रस्ट म्हणतात. तर हा व्यक्ती जो ट्रस्ट क्रिएट करतोय आणि त्याची इच्छा आहे की ती जी प्रॉपर्टी आहे ती बेनिफिशियरी साठी वापरली जाईल. हा जो व्यक्ती आहे त्याची इच्छा काय आहे, ट्रस्ट केलेली जी प्रॉपर्टी आहे ती बेनिफिशियरी साठी वापरली जावी, म्हणून तो काय करतोय, ट्रस्ट करत आहे. आणि या ट्रस्टवर तो ट्रस्टी म्हणून कोणाला अपॉइंट करतोय, वेगळ्या व्यक्तीला आहे. बऱ्याच वेळेला तो वेगळा व्यक्ती तो स्वतःही असू शकतो. आपण नंतर पाहूया तो ट्रस्टी, एक तर सेटलर ऑफ ट्रस्ट हा सुद्धा ट्रस्टी म्हणून अपॉइंट केला जाऊ शकतो किंवा दुसऱ्या व्यक्तीला पण तो अपॉइंट करू शकतो. तो ट्रस्टी आहे. मग या ट्रस्टीची जिम्मेदारी काय आहे, की ट्रस्टीची जिम्मेदारी आहे ट्रस्टची जी सगळी प्रॉपर्टी आहे ती नॉमिनल ओनर म्हणून ओन करायची, होल्ड करायची, पण त्या प्रॉपर्टीचा वापर त्याने स्वतःसाठी न करता त्याने या प्रॉपर्टीचा वापर
या बेनिफिशियरीसाठी करायची की ज्यांच्यासाठी प्रॉपर्टी वापरली जावी अशी या ट्रस्ट सेटलरची इच्छा आहे. सो द ट्रस्ट इज नथिंग बट अन अरेंजमेंट whereby trustee holds property as a nominal owner from settler of trust, and it is his responsibility to use that property for the beneficiaries of that trust. मग त्या बेनिफिशियरीचे त्या ट्रस्टचे बेनिफिशियरीज कोण असतील तर ते ट्रस्ट डॉक्युमेंट the settler of that trust will decide who will be the beneficiaries. So this is what the definition in general रिटर्न म्हणत असेल किंवा माइटलँड म्हणत असेल ही ट्रस्टची एक डेफिनेशन आहे. याच्या संदर्भात काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. मी पाहू शकतो समृद्धी भंडारी, पल्लवी गायकवाड, राज सोनवणे, भूषण दवंडे, अलका गिनगिने. आय वेलकम यू ऑल. पहा हे झाले जनरल डेफिनेशन. ट्रस्ट म्हणजे काय? दिस इज नथिंग बट अ फेथ that is imposed by settler on trustee, and that faith is to hold that property and use that property for the benefit of others, benefit of beneficiaries अशा संदर्भाने. मग याच्यात आता आपण पाहूया की डेफिनेशन ऍक्ट न काय डेफिनेशन दिलेली आहे. पहा सेक्शन 3 ऑफ इंडियन ट्रस्ट ऍक्ट tries to define what is the definition of trust, and according to this definition, see, trust is an obligation. According to this definition, trust is an obligation annexed to the ownership of property. पहा ट्रस्टी ह्या प्रॉपर्टीचा ओनर होणार आहे लक्षात घ्या, पण तो ओनर कसा? नॉमिनल होणार आहे. त्याच्यामुळे डेफिनेशन सांगते ट्रस्ट इज अन ऑब्लिगेशन अनेक्स टू ओनरशिप. ट्रस्टीकडे त्या प्रॉपर्टीचं ओनरशिप आली आहे पण त्याच्यासोबत एक ऑब्लिगेशन आलेलं लक्षात. So the trust is an obligation annexed to ownership of property, and that obligation is arised out of confidence reposed in, and that confidence is accepted by that trustee, and that confidence is to use that property for the benefit of beneficiaries. That beneficiaries may be trust settler as well as whosoever the beneficiaries that are identified by the settler of trust. ट्रस्ट अजून आपण पाहतो उदाहरणार्थ एखादा एक्झाम्पल घेतल्याशिवाय तुम्हाला ट्रस्ट काय हे समजणार नाही लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल आपण एखादा चॅरिटेबल ट्रस्ट उदाहरणार्थ एखादी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन असेल, एखादं मंडळ असेल समजा, मग ते मंडळ काय करते की उदाहरणार्थ पहा एखादा शिक्षण संस्था आणि ती शिक्षण संस्था असेल समजा, तर त्या पर्टिक्युलर भागामधल्या गोरगरिबांना शिक्षण घेता यावं याच्यासाठी शिक्षण संस्था उभी केलेली जर असेल समजा, तर शिक्षण संस्था उभा करणारा मेन व्यक्ती वेगळा असतो की ज्याची की इच्छा असते की अशी शिक्षण संस्था उभी राहावी, चॅरिटेबल शिक्षण संस्था उभी राहावी. प्रायव्हेट शिक्षण संस्था घेऊ नका, पब्लिक शिक्षण संस्था आहे ते कोणातरी एका व्यक्तीची आहे हे सोडून द्या. तर अशा वेळेस तो शिक्षण संस्था उभी करणारा वेगळी व्यक्ती असतो. तो उभी करताना काय करतो की चॅरिटेबल ट्रस्ट तयार करतो. ते शिक्षण संस्था उभी करताना एक पर्टिक्युलर प्रॉपर्टी, काही पैसा, जंगम मालमत्ता त्या ट्रस्टची मालमत्ता म्हणून डिक्लेअर करतो. आणि आता मग हे ट्रस्ट कोण चालवेल त्यासाठी त्याच्यावर काही ट्रस्टी अपॉइंट करतो लक्षात घ्या. आणि मग ह्या ट्रस्टी अपॉइंट केल्यानंतर तो ट्रस्टी त्या ट्रस्टचा ओनर होतो, पण तो कसा असतो? नॉमिनल ओनर असतो लक्षात घ्या. आणि मग त्याच्यानंतर तो काय करतो? त्याची जबाबदारी काय असते? दॅट इज द ऑब्लिगेशन अनेक्स टू हिम. मग त्याची जबाबदारी काय आहे की ती प्रॉपर्टी मॅनेज करायची, आणि ते प्रॉपर्टी मॅनेज करताना प्रॉपर्टी किंवा त्या अशा पद्धतीने यूज करणं ज्याच्यामुळे की त्याचे बेनिफिशियरी कोण आहेत की त्या पर्टिक्युलर एरियामधले जे विद्यार्थी शिक्षण घेणारे आहेत, ज्यांना शिक्षण घ्यायचे त्यांच्यासाठी शिक्षण सुविधा उपलब्ध करायच्या आणि त्यासाठी आवश्यक असेल तिथे ती प्रॉपर्टी वापर करायची. याचा अर्थ की 3 व्यक्तींचं हे रिलेशनशिप आहे. एक आहे ज्याने ट्रस्ट क्रिएट केला ते, दुसरा गोष्ट ट्रस्टी ज्याच्यावरती हा फेथ टाकला ट्रस्ट तयार करणार. इट मीन्स the faith is obligation is imposed, faith is reposed, confidence is reposed, त्याच्यावर विश्वास टाकला तो. आणि तिसरी गोष्ट अशा व्यक्ती ज्यांच्या बेनिफिट साठी हा ट्रस्ट तयार केला. सो द ट्रस्ट इज अन ऑब्लिगेशन which is annexed to ownership of property and which arises out of the confidence reposed in that trustee, and that confidence is use that property for the benefit of beneficiary. So this is what the definition that is provided by section 3 of the act. म्हणजे पहा याच्या संदर्भात जर काही कोणाला तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. व्हॉट इज ट्रस्ट ह्या संदर्भाने जर काही डाऊट असतील तर विचारू शकता. सो इफ एनी डाऊट यू कॅन रेज थ्रू द कॉमेंट्स.
Now, if you go through this definition, you can find some important concept that you must know. First thing is, who is the author of trust? मग त्या ट्रस्टचा ऑथर कोण असतो? See, the person who reposes or who declares confidence is called as author of trust. The person who reposes or who declares confidence इज कॉल्ड ॲज ऑथर. म्हणजे मग इथं ऑथर कोण आहे? इथं ऑथर म्हणून तो व्यक्ती आहे की ज्याच्यामुळं ते ट्रस्ट निर्माण झालं. त्या व्यक्तीनं ट्रस्ट तयार केलं. म्हणजेच पहा, उदाहरणार्थ पहा, माझी आता एक साधं उदाहरण देतो की माझी एक 100 एकर प्रॉपर्टी आहे आणि एक मी व्यक्ती आहे. पण माझी इच्छा आहे की 100 एकर जमीन जी आहे त्याचा वापर कोणासाठी व्हावा, की ते उत्पन्न निघावं. त्या 100 एकर जमिनीचं उत्पन्न निघावं. त्याचा उत्पन्नाचा वापर हा पर्टिक्युलर रिजन मधल्या गोरगरिबांना अन्नदान करण्यासाठी व्हावा. असं जर माझी इच्छा जर असेल समजा आणि ती कायमस्वरूपी, तर मी काय करेल, एक ट्रस्ट तयार करेल. त्या ट्रस्टला ती प्रॉपर्टी डोनेट करेल किंवा त्या ट्रस्ट प्रॉपर्टी म्हणून त्याला डिक्लेअर करेल. आणि आता पहा, ते माझी कशी इच्छा आहे ही वर्षानुवर्षे चालत राहणार. त्यासाठी मग मला हे ट्रस्ट केलं. आता पहा, ओनरशिप माझी राहिली नाही ती प्रॉपर्टीची. माझी प्रायव्हेट ओनरशिप आता कुठे गेली? त्या ट्रस्टकडे. मी जे ट्रस्ट तयार केलं त्याच्याकडे गेली, लक्षात घ्या. मग याच्यानंतर आता ती प्रॉपर्टी मॅनेज करावं लागेल. ती प्रॉपर्टी मॅनेज करावं लागेल ना, कारण त्याचा ट्रस्टी म्हणून मला अपॉइंट करावं. मी काय केलं, मग तिथे एकतर मी ट्रस्टी स्वतःला पण अपॉइंट करू शकेल किंवा अजून एखादा व्यक्ती अपॉइंट करेल. मग आता जो व्यक्तीला मी ट्रस्टी म्हणून अपॉइंट केले त्याची जबाबदारी काय आहे? त्या प्रॉपर्टी मधनं उत्पन्न काढणं आणि त्या प्रॉपर्टी मधनं जे उत्पन्न निघेल त्या उत्पन्नातून काय करणं, की जे कोणते बेनिफिशियरीज मी सांगितले पर्टिक्युलर एरियामधले गोरगरीब आहे त्यांना अन्नदान करत राहावं, अशी जर माझं जर इच्छा असेल, त्याने काय करायचं, ते उत्पन्न काढायचं आणि ते उत्पन्न स्वतः नाही घ्यायचं ट्रस्टीनं, तर त्या उत्पन्नाचा वापर काय कोणासाठी करणं, की ज्या बेनिफिशियरीसाठी अन्नदान करायचं आहे या लोकांसाठी देणं. म्हणजेच मी काय केलं, समजा मी काय केलं, माझा जो ट्रस्ट आहे ते मी स्वतः करत बसायच्या ऐवजी मी काय केलं, तीच कार्य मी कोणाला दुसऱ्याला करायला लावलं. कसं? त्याला ट्रस्टी म्हणून अपॉइंट केलं. म्हणून मी त्याच्यावर विश्वास टाकला. Therefore, the trust is nothing but the obligation, or the trust is nothing but the confidence which is reposed in a trustee to use the trust property for the benefit of beneficiaries. So this is what the trust. So the author of trust means the person who is responsible for creation of trust, the person who reposes the trust, the person who reposes the confidence in somebody to manage the property of trust for the benefit of trustee. Then secondly, for the benefit of beneficiary. Secondly, we must understand who is trustee. मग ट्रस्टी म्हणजे कोण आहे पहा, द पर्सन हू ऍक्सेप्ट द कॉन्फिडन्स इज कॉल्ड ॲज अ ट्रस्टी. आणि पहा, मी एखाद्या व्यक्तीला म्हटलं, हो बाबा, आता हे मी प्रॉपर्टी ट्रस्ट मध्ये दिलेली, पण ही मॅनेज करण्यासाठी मी तुला अपॉइंटमेंट करण्याची इच्छा आहे. आणि त्या व्यक्तीने म्हटलं, हो मी तयार आहे, मी हा ट्रस्टी म्हणून काम करायला तयार आहे. इट मीन्स हे ऍक्सेप्ट द ट्रस्ट. सर, देर इज अ क्वेश्चन. सर, कॅन द ट्रस्ट प्रॉपर्टी टू बी टेकन बॅक टू द प्रिव्हियस ओनर? समृद्धी भंडारी, हा जो प्रश्न आहे आपण नंतर ज्यावेळेस ट्रस्टचे काइंड ज्यावेळेस आहेत ना, तिथं जर डिस्कस केलं तर तुम्हाला प्रॉपरली समजेल. कारण पहा, काही लिव्हिंग ट्रस्ट मध्येच फक्त प्रॉपर्टी वापस घेता येते, येस प्रॉपर्टी वापस घेता येत नाही. नंतर जर क्वेश्चन असेल तरी आता सांगतो की लिव्हिंग ट्रस्ट जर असेल तरच प्रॉपर्टी घेता येते, अन्यथा प्रॉपर्टी वापस घेता येत नाही. फक्त लिव्हिंग ट्रस्ट एवढंच एकमेव काइंड आहे ज्याच्यामध्ये की त्या ओनरला प्रॉपर्टी वापस घेता येते. ओके, हो, क्लिअर झाला डाऊट? So, who is trustee? Trustee means the person who accepts the confidence of settler of trust. म्हणजे पहा, ट्रस्ट ऑथर कोण आहे? जो कॉन्फिडन्स टाकतो तो ऑथर आहे. जो ट्रस्ट क्रिएट करतो आणि ट्रस्टी अपॉइंट करतो, म्हणजे त्याला कॉन्फिडन्स आहे की तो चांगल्या पद्धतीने हे मॅनेज करू शकते. आणि ट्रस्टी म्हणजे कोण? जो असा कॉन्फिडन्स हे ऍक्सेप्ट केला आहे, तो व्यक्ती हा ट्रस्टी झालाय. पण त्या ट्रस्टीची जबाबदारी, ट्रस्टी म्हणजे त्याचा विश्वासाचा एक रोल आहे, लक्षात घ्या. त्याचा विश्वासाचा रोल आहे काय, की नॉट टू मिसअप्रोप्रिएट द प्रॉपर्टी. त्याच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्याचा गैरफायदा न घेणं, म्हणूनच त्याला ट्रस्टी म्हटले, लक्षात घ्या. आपण पहा, विश्वस्त म्हणतो आपण मराठीमध्ये त्याला. ट्रस्टवर जे अपॉइंट केले जातात ना, त्याला विश्वस्त म्हटलं. विश्वस्त म्हणजे तो विश्वास सांभाळू शकेल असा ट्रस्टी आहे, जो की तो प्रॉपर्टी मिसअप्रोप्रिएट करणार नाही. आणि थर्डली, हु इज बेनिफिशियरी? बेनिफिशियरीज मीन्स दोज पर्सन्स are the categories of persons for whose benefit trust is created. याच्यामध्ये महत्वाचं लक्षात घ्या, ट्रस्टीनं काय करायचं नाही,
ती प्रॉपर्टी स्वतःसाठी वापरायचं नाही. तो जरी ओनर असला तरी तो नॉमिनल ओनर आहे. रिअल ओनर बेनिफिशियरी आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याची प्रॉपर्टीचा यूज कोणासाठी करायचा आहे? बेनिफिशियरीसाठी. तो प्रॉपर्टीचा यूज स्वतःसाठी नाही करू शकत. सो So if you go through these definitions, we can find certain essentials of trust. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला काही essentials सापडतील. ते पहा. Section 3 of the Act provides the definition of trust, and according to this definition, we must see what are the essentials of trust. So the first essential of trust is it is a relationship between settler, trustee, and beneficiary. So trust is nothing but a relationship between the parties under trust. आणि तो ट्रस्ट डॉक्युमेंट आहे, त्या ट्रस्ट डॉक्युमेंट मध्ये ज्या कोणत्या पार्टीज मेन्शन केलेल्या आहेत त्यांच्यामधील हे एक रिलेशनशिप आहे ट्रस्ट. उदाहरणार्थ पहा, सेटलर म्हणजे कोण? ज्याने ट्रस्ट तयार केले, ज्याची इच्छा होती की ट्रस्ट तयार व्हावं, ज्याची इच्छा होती की ट्रस्ट मध्ये त्याने जी प्रॉपर्टी मेन्शन केलेली आहे ती प्रॉपर्टी बेनिफिशियरी साठी वापरली जावी, म्हणून हा सेटलर ट्रस्ट आहे. दुसरा गोष्ट आहे, त्यानं एका व्यक्तीला ट्रस्टी म्हणून अपॉइंट केलेले, की ज्याच्यावरती जबाबदारी टाकण्यात आलेली की ट्रस्ट प्रॉपर्टी योग्य पद्धतीने बेनिफिशियरीच्या बेनिफिट साठी वापरायचे, असा हा दुसरा व्यक्ती आहे. आणि तिसरं म्हणजे ज्यांच्यासाठी ट्रस्ट केलं, की ज्यांच्या बेनिफिट साठी ट्रस्ट केलं त्यांना बेनिफिशियरी असं म्हणतात. सो द ट्रस्ट इज नथिंग बट द रिलेशनशिप बिटवीन द ऑथर or the settler of trust, trustee, and beneficiary. So here the trustee is under equitable obligation, equitable duty to use that properly, use that property properly for the benefit and not for the himself. So the second essential of trust is it is a reposition of confidence in a trustee to hold and use the property for beneficiary. मी जसं आता तुम्हाला सांगितलं. आता हा ट्रस्ट काय? सेकंड इसेन्शियल काय? इट इज अ रिपोजिशन ऑफ कॉन्फिडन्स इन अ ट्रस्टी टू यूज द ट्रस्ट प्रॉपर्टी फॉर द बेनिफिशियरीज. पहा, याच्यावर सर्वात महत्वाचं काय आहे? हा, परत पल्लवी गायकवाड सर, if there is no proper use of property, then who can file the suit against trustee, settler, or beneficiary? Both can file the suit. First right is with the beneficiaries, कारण सेटलर उद्या जिवंत राहील नाही राहील काही सांगता येणार, पण बेनिफिशियरीज हा शुअरली जिवंत असतात. बेनिफिशियरीज कॅन फाइंड if any misappropriate act is done, if the property is misappropriated, anybody who is interested in that, they can file suit. तुम्हाला माहित असेल की चॅरिटेबल कमिशनर्स असतात, की धर्मादाय आयुक्त आहेत, इव्हन कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता की या मिस अप्रोप्रिएशनला. ओके, डाऊट क्लिअर? सो याच्यात दुसरे इसेन्शियल काय ट्रस्टचं, की याच्यामध्ये काय केलेलं आहे की जो सेटलर आहे त्याने एक विश्वास टाकलेला आहे ट्रस्टीमध्ये. सेटलर आहे ना, त्यानं विश्वास टाकलाय ट्रस्टीमध्ये, ज्याला की त्यानं अपॉइंट केलं. विश्वास टाकले काय? की त्याने ती प्रॉपर्टी प्रॉपरली होल्ड करायची आहे आणि त्याच्यानंतर बेनिफिशियरी साठीच वापरायची आहे. त्याने स्वतःसाठी स्वतःचं घर भरण्यासाठी ती प्रॉपर्टीचा वापर करायचा नाही. तर बेनिफिशियरी ज्या पद्धतीनं त्याला फायदा होईल अशा पद्धतीने प्रॉपर्टी वापरायची आहे. सो दिस इज सेकंड इसेन्शियल. Then third essential of trust is the subject matter of trust must be used for beneficiaries only. आणि थर्ड इसेन्शियल आहे, द सब्जेक्ट मॅटर ऑफ ट्रस्ट मस्ट बी यूज फॉर बेनिफिशियरीज ओनली. आणि ही प्रॉपर्टी आहे ती फक्त काय करायची आहे? बेनिफिशियरीजच्या फायद्यासाठी वापरायची. इथं पहा, ट्रस्टीचा रोल हा फक्त कसा आहे? नॉमिनल ओनर आहे. जरी तो पूर्ण ट्रस्ट त्याच्या हातात असेल, तर पूर्ण ट्रस्ट त्याच्या हातात असल्यामुळे तो त्याला जसं वाटेल तसं त्या प्रॉपर्टीचा वापर करू शकत नाही. तर त्याने प्रॉपर्टीचा वापर, त्याचं मॅनेजमेंट ह्या कशा पद्धतीने करायचे, की ज्या पद्धतीनं ट्रस्ट डीड मध्ये गाईडलाईन दिलेल्या आहेत. ट्रस्ट तयार करताना ट्रस्टच्या सेटलरनं ज्या कोणत्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन प्रमाणे करायचं आहे आणि त्याचा मुख्य उद्देश हा त्याच्या बेनिफिशियरीलाच फायदा होईल अशा पद्धतीने करायचा. तो त्याच्या स्वतः वैयक्तिक त्याला काही जर त्याच्यातून फायदा घेत असेल, this is also one kind of misappropriation of property. This is the third essential. Then fourth essential of trust is the purpose and property of trust must be indicated with sufficient precision. आता पहा, ही जबाबदारी काय आहे? ट्रस्टचा पर्पज काय आहे? ते प्रॉपर्टी काय आहे? हे सगळं कोणी मेन्शन करायला पाहिजे? व्यवस्थितपणे. ती जबाबदारी सेटलरची. लक्षात,
की हा ट्रस्ट कोणत्या पर्पज साठी केलेला आहे, एज्युकेशनल पर्पज आहे, चॅरिटेबल पर्पज आहे किंवा अजून कोणता पर्पज आहे, हे स्पेसिफिकली मेन्शन करणं गरजेचं आहे. आणि ह्या ट्रस्टची प्रॉपर्टीज काय असणार, ट्रस्ट तयार करतानाच ह्या ट्रस्टच्या प्रॉपर्टीज काय काय असतील, whether it is money along with immovable property, money, immovable property, ज्या कोणत्या प्रॉपर्टीज असतील ह्या स्पेसिफिकली मेन्शन करणं गरजेचं आहे. दॅट शुड बी स्पेसिफिकली मेन्शन. म्हणजे उद्या या संदर्भात काही जर वाद जर निर्माण झाला तो आपण इझिली आयडेंटिफाय करू शकू. सो हे एक महत्वाचं आहे. Then next is the creation of fifth essential is that trust must not violate any law of country. आणि सर्वात महत्वाचं एसेन्शियल ट्रस्टचं की ट्रस्ट तयार करताना ट्रस्टच्या क्रिएटरला लक्षात घ्यावं लागेल, ट्रस्ट तयार झाल्यानंतर ट्रस्टीला लक्षात घ्यावं लागेल की ड्यू टू द क्रिएशन ऑफ दॅट पर्टिक्युलर ट्रस्ट or due to the activity of that trust, it should not violate the law of country. Law of country तुम्हाला माहिती भारताचा बेसिक लॉ आहे, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे कोणते बाकीचे लॉज असतील ते सगळे फॉलो करणं गरजेचं आहे. इट मीन्स बाय द ऍक्टिव्हिटी ऑफ दॅट ट्रस्ट यू कॅनॉट प्रमोट एनी अनजस्ट ऍक्टिव्हिटीज. अनजस्ट ऍक्टिव्हिटी तुम्हाला करता येणार नाही. So these are the 5 essentials, and the last essential is the creation of trust must be the valid creation of trust. आणि ते ट्रस्ट क्रिएट करत असताना ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, व्हॅलिड पद्धतीने केलं पाहिजे, बाय विच इट विल रिझल्ट ॲज अ व्हॅलिड ट्रस्ट. सो सेक्शन 6 ऑफ द ऍक्ट स्पेसिफिकली प्रोव्हाइड्स हाऊ दॅट ट्रस्ट शॅल बी क्रिएटेड. सो द no trust valid no valid trust is created unless the author of trust indicates the with reasonable certainty the acts by which the trust is created, or it shows the intention of settler for the creation of trust. मग त्या ट्रस्ट डीड मध्ये त्या सेटलरनं कसं पद्धतीने सांगणं गरजेचं आहे. फर्स्टली दॅट सेटलर थ्रू द ट्रस्ट डीड मस्ट प्रोव्हाइड द इंटेन्शन ऑन हिज पार्ट फॉर द क्रिएशन ऑफ ट्रस्ट. त्या ट्रस्ट डीड मध्ये त्यांना स्पेसिफिकली सांगणं गरजेचं की हे मी ट्रस्ट डीड म्हणून तयार करतो किंवा हे ट्रस्ट डीड अशा पद्धतीने तयार करतोय ज्याच्यामुळे हे ट्रस्ट क्रिएट होईल. इट मीन्स दॅट ट्रस्ट डीड शुड कंटेन स्पेसिफिक लँग्वेज फॉर द क्रिएशन ऑफ ट्रस्ट. पहिली गोष्ट, ट्रस्ट तयार करत आहे अशा पद्धतीचं शब्दरचना असली पाहिजे त्या ट्रस्ट डीड मध्ये. दुसरी गोष्ट, त्या ट्रस्ट डीड स्पेसिफिकली मेन्शन द पर्पज ऑफ ट्रस्ट. आणि दुसरी गोष्ट आहे की ते ट्रस्ट कोणत्या कारणासाठी, कोणत्या उद्देशासाठी ते तयार केलं जात आहे हे सुद्धा मेन्शन करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे, त्या ट्रस्ट डीड मध्ये त्याचे बेनिफिशियरीज कोण असतील हे स्पेसिफिकली सांगणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे, आणि त्या ट्रस्टची प्रॉपर्टी काय आहे हे स्पेसिफिकली सांगणं गरजेचं आहे. सो ओनली इन सच सर्कमस्टान्सेस द ट्रस्ट इज क्रिएटेड अँड दॅट ट्रस्ट विल बी द व्हॅलिड ट्रस्ट. कारण पहा, it means what the language that is used by settler at the time of creation of that trust, it must specifically mention the intention of creation. There should be the clear language for the creation of trust. ते ट्रस्ट क्रिएट करत असताना ते लँग्वेज क्लिअरली वापरलेली असायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या ट्रस्टचा पर्पज सुद्धा क्लिअरली मेन्शन करणं गरजेचं आहे. बेनिफिशियरी सुद्धा क्लिअरली आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. आणि त्याच्या ट्रस्ट प्रॉपर्टी काय असेल हे सगळं क्लिअरली मेन्शन केलं असेल. अँड देन दॅट शुड बी प्रॉपरली created, that should be properly signed by author of that trust and or the trustee. Only in such a circumstances that valid trust can be created. So this is the definition of trust and these are the essentials of trust. या संदर्भात जर काही तुम्हाला डाउट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. So any doubt you can mention it. So now we are going to discuss some kinds of trust. याच्यानंतर आपण ट्रस्टचे काही काइंड्स पाहणार आहोत. तर see, there are some kinds of trust, but generally the general rule is that trusts are broadly classified into two types. First broad classification is the trust may be either public trust or trust can be the private trust. एक तर ट्रस्ट हे पब्लिक ट्रस्ट असू शकतं किंवा ट्रस्ट हे प्रायव्हेट ट्रस्ट सुद्धा असू शकतं. पण
याच्या व्यतिरिक्त however on the basis of its purpose, on the basis of its formation or its creation, the mode of creation, this trust also further can be categorized in further categories, like the trust can be oral trust or written trust, trust can be simple trust or special trust, trust can be the express trust or implied trust, trust can be revocable or irrevocable trust. So एकतर ट्रस्ट हे पब्लिक पहिली कॅटेगरी तर पब्लिक ट्रस्ट आणि प्रायव्हेट ट्रस्ट असू शकते. याच्या व्यतिरिक्त दुसरी कॅटेगरी आहे ओरल किंवा रिटर्न ट्रस्ट असू शकतं. तिसरी कॅटेगरी आहे सिम्पल ट्रस्ट असू शकतं किंवा स्पेशल ट्रस्ट असू शकतं. चौथी कॅटेगरी एक्सप्रेस ट्रस्ट असू शकतं किंवा इम्प्लाइड ट्रस्ट असू शकतं आणि पाचवी कॅटेगरी आहे रिवोकेबल ट्रस्ट असू शकतं आणि इररिवोकेबल ट्रस्ट असू शकतं. तर आपण यामध्ये फक्त काही हे महत्वाचे काइंड्स पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिलं काइंड आहे पहा. फर्स्ट कॅटेगरी ऑफ ट्रस्ट इज पब्लिक ट्रस्ट. अ ट्रस्ट कॅन बी अ पब्लिक ट्रस्ट. कॅटेगरी टाइप्स ऑफ ट्रस्ट मध्ये पहा पब्लिक ट्रस्ट असू शकतो. सो वेन अ ट्रस्ट इज कॉल्ड एज अ पब्लिक ट्रस्ट, ट्रस्ट इज कॉल्ड एज अ पब्लिक ट्रस्ट वेन इट इज कॉन्स्टिट्यूटेड फॉर पब्लिक ऍट लार्ज. पहा म्हणजे पहा ज्यावेळेस ट्रस्ट एखादं तयार केलं जातं कोणासाठी, इट मीन्स इन दिस ट्रस्ट द बेनिफिशियरीज आर पब्लिक ऍट लार्ज. म्हणजे या ट्रस्ट मध्ये ज्यावेळेस बेनिफिशियरी हा पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल नसतात किंवा एक पर्टिक्युलर व्यक्ती नसतात, एक इंडिव्हिज्युअल किंवा ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल असा नसतात, तर याच्यामध्ये ते त्याचे बेनिफिशियरी असे आपल्याला पर्टिक्युलर नंबर मध्ये आयडेंटिफाय करता येत नाही. तर त्याचे कसं असतात की पब्लिक ऍट लार्ज जे ज्या त्या याचा ट्रस्टचा बेनिफिट घेऊ शकतात किंवा त्या बेनिफिशियरीच्या कॅटेगरीमध्ये कोण कोण येतात अशी जर काही एलिजिबिलिटी सांगितलेली असेल तर अशा प्रकारचे सगळे लोक हे काय असतात त्याचे बेनिफिशियरीज असतात. म्हणून या ट्रस्टला काय म्हटलं जातं पब्लिक ट्रस्ट म्हटलं जातं. लक्षात घ्या. देअरफॉर द पब्लिक ट्रस्ट आर गव्हर्न बाय द बॉम्बे चॅरिटेबल ट्रस्ट ऍक्ट अँड नॉट बाय द इंडियन ट्रस्ट ऍक्ट. मग त्याला इंडियन ट्रस्ट ऍक्ट ऍप्लिकेबल होत नाही. याच्यामध्ये पहा तुम्ही पाहता जास्तीत जास्त जे चॅरिटेबल ट्रस्ट असतात, रिलिजियस ट्रस्ट असतात, हे सगळे पब्लिक ट्रस्ट मध्ये येतात. देन दुसरी कॅटेगरी आहे. दुसरी कॅटेगरी व्हॉट इज अ प्रायव्हेट ट्रस्ट. So in private trust, when such a trust is constituted for the benefit of one, two, or some more individuals which are specific in a number, in such a circumstances, such trusts are called as a private trust. म्हणजे प्रायव्हेट ट्रस्ट काही प्रायव्हेट व्यक्तीसाठी ज्यावेळेस एखादं ट्रस्ट तयार केलं जातं त्यावेळेस त्या व्यक्तीला प्रायव्हेट व्यक्ती म्हणजे त्याचे बेनिफिशियरीज प्रायव्हेट असतात, अशा ट्रस्टला प्रायव्हेट ट्रस्ट म्हटलं जातं. अँड दिस ट्रस्ट आर रेग्युलेटेड बाय इंडियन ट्रस्ट ऍक्ट. आणि आपण जो ऍक्ट पाहतो ना की ज्या ऍक्ट मधील आपण डेफिनेशन पाहिल्या किंवा ज्या ऍक्ट मधलं व्हॅलिड क्रिएशन ऑफ ट्रस्ट पाहिलं हे हा म्हणजेच आपण इंडियन ट्रस्ट ऍक्ट पाहतोय. आपल्या सिलेबस साठी सुद्धा इंडियन ट्रस्ट ऍक्टच आहे. सो दिस इज द सेकंड कॅटेगरी. देन थर्ड कॅटेगरी इज रिओकेबल ट्रस्ट. आता समृद्धी भंडारीने जो प्रश्न विचारला की बाबा सर की जे ट्रस्टला दिलेली प्रॉपर्टी ओनरला वापस घेता येते का, तर ती घेता येते. पहा ती घेता येते रिओकेबल ट्रस्ट मध्ये किंवा लिव्हिंग ट्रस्ट मध्ये. सो रिओकेबल ट्रस्ट आर क्रिएटेड फॉर और ड्युरिंग द लाईफ टाइम ऑफ सेटलर ऑफ ट्रस्ट. बऱ्याच वेळेला पहा काय केलं जातं की हे रिओकेबल ट्रस्ट जो सेटलर असतो का त्याच्या लाईफ टाइम साठी केलेले असतात. लक्षात घ्या. त्याच्यामुळे याला लिव्हिंग ट्रस्ट सुद्धा म्हटले जातात. सो that that settler can modify, alter the trust. तो काय करू शकतो, ते ट्रस्ट मॉडिफाय करू शकतो, अल्टर करू शकतो. इवन ही कॅन रिवोक द ट्रस्ट ऑल्सो. आणि तो काय करू शकतो त्याच्या लाईफ टाइम मध्ये काय करू शकतो ते ट्रस्ट रिवोक करू शकतो, ते संपवू शकतो आणि त्याची ट्रस्ट प्रॉपर्टी तो स्वतःला वापस घेऊ शकतो. बट he can take that property back. And therefore these trusts are called as a revocable trust. These trusts are also called as a living trusts also. आणि त्याला तो काय करतो त्या ट्रस्ट तयार केल्यानंतर ते स्वतःलाच त्याचा ट्रस्टी म्हणून अपॉइंट करतो आणि त्याला ज्यावेळेस वाटेल समजा त्यावेळेस तो काय करतो की त्याला तशी पॉवर देऊन टाकतो की त्याला वाटलं की काय त्याच्या ड्युरिंग द लाईफ टाइम जर त्याला वाटलं की रिवोक करायचं आहे तर तो रिवोक करू शकतो. अशा पद्धतीच्या पॉवर्स ह्या दिलेल्या असतात. देअरफॉर दिस इज कॉल्ड ॲज अ रिवोकेबल ट्रस्ट और दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ लिव्हिंग ट्रस्ट.
Then second trust, next trust is irrevocable trust. So in irrevocable trust, such trusts are the trust which cannot be altered, changed, modified or revoked after its creation. जे ट्रस्ट एकदा का ते तयार केले की त्याच्यानंतर त्यात काही चेंज केलं जात नाही, मॉडिफाय केलं जात नाही, ते रद्द केले जाऊ शकत नाही, तर अशा ट्रस्टला आपण काय म्हणू शकतो की इरिव्होकेबल ट्रस्ट. सो वन्स द प्रॉपर्टी इज गिवन इन इरिव्होकेबल ट्रस्ट, इट कॅन नॉट बी टेकन बॅक बाय द सेटलर ऑर द रिअल ओनर. त्याच्यामुळे ती प्रॉपर्टी वापस घेतली जाऊ शकत नाही. Then next is the charitable trust. Actually, charitable trusts are nothing but the public trust. See, the charitable trust means those trusts which are made for particular charity for the benefits of public at large. Such trusts are called as the charitable trust. आता तुम्हाला माहिती असेल की जनरली आपण काय करतो, एखादा व्यक्ती समजा गोरगरिबांना किती वाटू शकतो प्रॉपर्टी किंवा किती लोकांपर्यंत जाऊ शकतो, त्याच्याऐवजी त्यांना डायरेक्ट प्रॉपर्टी देण्याऐवजी ती प्रॉपर्टी मधून निघालेले बेनिफिट त्या व्यक्तींना देण्यात यावे यासाठी तो चॅरिटी करू शकतो. आणि या पद्धतीने अशासाठी जे केलेले ट्रस्ट आहे त्याला चॅरिटेबल ट्रस्ट म्हणतो. इट मीन्स दोज ट्रस्ट विच आर क्रिएटेड फॉर द चॅरिटी टू डू द पर्टिक्युलर काइंड ऑफ चॅरिटी. Such trusts are called as the charitable trust, and these charitable trusts are regulated by Charitable Trust Acts, whether it is Bombay Charitable Trust Act or whether the Charitable Trust Act 1920. So then next trust is constructive trust. Constructive trust, याच्यानंतर जे ट्रस्ट आहे ते कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्ट. पहा, कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्ट हा पार्ट आहे इंटरप्रिटेशनचा. इंटरप्रिटेशन म्हणजेच काय, टू कन्स्ट्रू, टू इंटरप्रिट द थिंग. Construction, construe, this is the word which is used from interpretation of statute. To construe म्हणजे to take the inference, त्याच्यातून काहीतरी अर्थ काढणे. टू कन्स्ट्रक्ट म्हणजे एखाद्या शब्दातून काहीतरी अर्थ काढणे, एखाद्या डॉक्युमेंट मधून अर्थ काढणे. सो कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्ट आर नथिंग बट वन काइंड ऑफ ट्रस्ट which are created by the courts by construing that particular document. These are also called as implied trust also, or the resulting trust also. पहा, constructive trust, resulting trust हे जवळजवळ एक सेमच. आता मी तुम्हाला सांगितलं होतं ट्रस्ट करण्यासाठी सेक्शन 6 मध्ये सांगितलं होतं की सेटलरची जबाबदारी त्यांना क्लिअरली इंटेन्शनचं मेन्शन करायला पाहिजे की या डॉक्युमेंटद्वारे अ पर्टिक्युलर डॉक्युमेंट इज क्रिएटेड थ्रू विच ही वॉन्ट्स टू क्रिएट द ट्रस्ट. पण बऱ्याच वेळेला काय असू शकतं की अशा वेळेस असे डॉक्युमेंट त्याने फॉर्मली ते ट्रस्ट क्रिएट केलं असं डिक्लेअर करणं गरजेचं आहे. बट समवेअर सम डॉक्युमेंट्स आर क्रिएटेड इन अ सच अ वे that it doesn't provide the formal declaration of trust, but the language of that document is in such a way that it provides that it should be used for the beneficiaries. It should be held by somebody as a nominal owner and it should be used for the beneficiaries. अशा पद्धतीचं कन्फ्युजिंग डॉक्युमेंट आहे. ते फॉर्मली डिक्लेअर तर करत नाही ट्रस्ट केलेलं, पण त्याच्या लँग्वेज अशा पद्धतीने आहे की त्याच्यामध्ये सांगितलं की ती प्रॉपर्टी एका व्यक्तीने इक्विटेबल ओनर म्हणून डिक्लेअर होल्ड करावी आणि ती प्रॉपर्टी तिसऱ्या व्यक्तीसाठी बेनिफिशियरीसाठी वापरावी. अशा पद्धतीची एक कन्फ्युजिंग लँग्वेज आहे. त्यास कोर्ट काय करतो, अशा संदर्भातला वाद कोर्ट मिटवतं, त्या डॉक्युमेंटचं प्रॉपर इंटरप्रिटेशन कोर्ट करतं, त्याचं कन्स्ट्रक्शन करतं आणि त्या पद्धतीने कोर्ट त्याला डिक्लेअर करतं की रिअल इंटेन्शन ऑफ दिस डॉक्युमेंट इज क्रिएशन ऑफ ट्रस्ट. Therefore, what trust created by way of interpretation by court is called as a constructive trust. Any doubt? सर, पब्लिक ट्रस्टचा पर्पज काय? पब्लिक ट्रस्टचा पर्पज आहे, पर्पज कोणते असू शकतात, पण पब्लिकच्या बेनिफिटसाठी, फॉर द बेनिफिट ऑफ पब्लिक ऍट लार्ज. मग तो एज्युकेशन असू शकतो, रिलिजियस असू शकतो किंवा ऍग्रिकल्चरल असू शकतो. काही कोणाच्या तरी विकासासाठी, कोणाला तरी फायदा व्हावा याच्यासाठी पब्लिक ट्रस्ट असू शकतात. हा, त्याचे पर्पज कोणासाठी असावेत? पब्लिक साठी असावं, हा बेसिक पर्पज आहे, लक्षात घ्या. हा, त्याचे स्पेसिफिक पर्पज काय असावं हे पूर्ण डिसाइड करण्याचा अधिकार हा त्याच्या सेटलरला आहे. ओके ओके सोनवणे, डाऊट क्लिअर? त्याचे पर्पज हे वेगवेगळे असू शकतात. सर, कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्टचं एक्झाम्पल मी आता तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वेळेला प्रायव्हेट ट्रस्ट असेल, तो ट्रस्ट करत असताना काय डॉक्युमेंट मध्ये क्लिअर लँग्वेज नाही. सेक्शन 6 मध्ये इसेन्शियल मध्ये सांगितलं होतं की त्याचं इंटेन्शन क्लिअर असावं, सेटलरचं इंटेन्शन क्लिअर असावं की ट्रस्ट तयार करण्यासाठीच केलेलं आहे. पण
त्या संदर्भामध्ये त्याने क्लिअर गाईडलाईन दिलेल्या नाही, त्याच्यामुळे त्याचं ट्रस्ट तयार झालं आहे किंवा नाही झालं हा क्वेश्चन निर्माण होतो. त्यावेळेस तो ओनर आहे, ज्या व्यक्तीकडे ती प्रॉपर्टी आलेली आहे त्या व्यक्तीकडे ती प्रॉपर्टी इन ट्रस्ट आली आहे किंवा नाही असा जर प्रश्न असेल तर त्या संदर्भातले वाद कोर्टात जातात आणि कोर्ट मग त्याच्यावर ठरवतं की वेदर इट वॉज ट्रस्ट ऑर नॉट. आणि ज्यावेळेस कोर्ट त्याला ट्रस्ट म्हणून डिक्लेअर करतं त्याला कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्ट असं म्हटलं जातं. ओके पल्लवी, आता एक्झॅक्टली त्याचं एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर आपल्याला केस लॉ बघावं लागेल. इथून पुढे आम्हाला ज्यावेळेस शक्य होईल मी तशा पद्धतीची केस लॉ तुम्हाला सांगून देईन. ओके. Then next trust is a resulting trust. And the resulting trust, it is also same trust. पहा चॅरिटेबल अलका गिनगिने चॅरिटेबल ट्रस्ट. ओके. अलका गिनगिने जे ट्रस्ट हे पब्लिक ऍट लार्ज साठी काहीतरी चॅरिटी करण्यासाठी जे तयार केलेले असतात त्या ट्रस्टना चॅरिटेबल ट्रस्ट म्हणतात. उदाहरणार्थ पहा चॅरिटी काय असू शकते, काही असू शकते पब्लिकच्या बेनिफिटसाठी. आपण मागे बघतो, मागे थंडीचे दिवस होते, काही लोकांना काय वाटलं माहितीये की रस्त्यावर जे फिरणारे भिकारी लोक आहेत त्यांना थंडी वाजते म्हणून काही लोकांनी काय केले, थंडी लागते म्हणून काय केले की फुकट फ्री मध्ये कांबळे किंवा पांघरण्याचे जे योग्य गोष्टी असतात त्या फ्री मध्ये वापरल्या. अशा ऍक्टिव्हिटी करणं म्हणजे चॅरिटीज आहे ना. कोणी अन्न छत्र लावतं ते चॅरिटीज आहे. अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी करण्यासाठी जे ट्रस्ट तयार केले जातात आणि त्याचे बेनिफिशियरी पब्लिक ऍट लार्ज असतात अशा ट्रस्टला चॅरिटेबल ट्रस्ट असं म्हटलं जातं. ओके अलका गिनगिने. सो resulting trusts are also similar like the constructive trust. तिथं सुद्धा कोर्टाला काय करावं लागतं, त्याचा रोल प्ले करावा लागतो. पहा ज्यावेळेस एखाद्या ट्रस्ट मध्ये ज्या सेटलरने त्याचे पूर्ण राईट डिस्पोज केले नसतील, पूर्ण अधिकार दिलेले नसतील तर अशा वेळेस सुद्धा या संदर्भात वाद निर्माण होऊ शकतो. परत तो वाद कोर्टामध्ये जातं आणि कोर्ट त्यावेळेस पूर्ण त्याचं इंटरप्रिटेशन करून त्याला फायनली ट्रस्ट डिक्लेअर करतात. त्याला सुद्धा रिझल्टिंग ट्रस्ट असं म्हटलेलं. त्याच्यामुळं रिझल्टिंग ट्रस्ट असो किंवा कन्स्ट्रक्टिव्ह ट्रस्ट असो, these are the trusts that are created by court by interpretation of trust deed, which is somewhat confusing trust. So these are the some uh, categories or the types of trust. या संदर्भामध्ये जर काही डाउट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकतो. सो फ्रेंड्स, today we have discussed what is the concept of trust, what are the essentials of trust, and what are the types of trust. उद्या आपण याच्या संदर्भातला डिफरन्स बिटवीन ट्रस्ट अँड कॉन्ट्रॅक्ट, डिफरन्स बिटवीन बेलमेंट, डिफरन्स बिटवीन ट्रस्ट अँड वर्क एक्सेट्रा दॅट विल डिसाइड टुमॉरो. याच्या संदर्भात जर काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. आय कॅन से राज सोनवणे, पल्लवी गायकवाड, अलका गिनगिने, समृद्धी भंडारी. ओके, या संदर्भात काही डाऊट आहेत का? एनी डाऊट? सो फ्रेंड्स, हा क्वेश्चन आहे राज सोनवणे, पब्लिक ट्रस्ट जर प्रायव्हेट प्रॉफिट घेत असेल तर पहा पब्लिक ट्रस्टला बिझनेस ऍक्टिव्हिटी करण्याची मुभा आहे. हे सर्वात महत्वाचं एक लक्षात घ्या. ट्रस्टी म्हणून ज्या व्यक्तीला अपॉइंट केलेलं आहे ना सोनवणे, एक लक्षात घ्या, ट्रस्टी म्हणून ज्या व्यक्तीला अपॉइंट केलेलं आहे ना त्यानं काय करायचं नाही, त्या प्रॉपर्टीचा वापर स्वतःसाठी करायचा नाहीये, तर त्याने त्या प्रॉपर्टीचा वापर त्या ट्रस्टचे जे बेनिफिशियरी मग स्पेसिफिकली मेन्शन केलेले त्या ट्रस्ट डीड मध्ये त्यांच्यासाठी वापरायचा आहे. पब्लिक ट्रस्टला त्याच्या ऍक्टिव्हिटी मधून जर प्रॉफिट होत असेल तर ते प्रॉफिट त्याने काय करायचंय, त्या प्रॉफिटचा वापर त्याने परत ज्या बेनिफिशियरी साठी करायचा आहे, जे बेनिफिशियरी आहे त्यांच्यासाठीच करायचा आहे. त्याचा प्रॉफिट घेऊन ट्रस्टीने खिशात घालायचा नाहीये. ओके राज सोनवणे, क्लिअर? गणेश सोनवणे, क्लिअर झालं का? प्रॉफिट होत असेल त्या एखाद्या पब्लिक ट्रस्टच्या काही ऍक्टिव्हिटी मधून त्याला प्रॉफिट होतही असेल समजा, पण त्या प्रॉफिटचा परत उपयोग त्यांनी फक्त त्या ट्रस्टच्या बेनिफिट साठीच करायचा आहे, बेनिफिशियरी साठीच करायचा आहे. ते करून स्वतःच ट्रस्टीचे घर मोठे करण्यासाठी करायचा नाहीये. सो एनी डाऊट राज सोनवणे, क्लिअर? ओके. सो एनी डाऊट यू कॅन आस्क मी. So friends, thank you for joining me. If you like this video, you can like this and don't forget to subscribe my channel. And if you like it, you can share it with your friends, so you can ask them to subscribe my channel. So friends, thank you. If any doubts, you can mention it in uh, comments also. So tomorrow we will meet at same time.